विशाल निकम बिग बॉस मराठी सीझन 3 स्पर्धेचा विजेता ठरलाय. 100 दिवस बिग बॉसच्या घरात राहिल्यानंतर अंतिम लढत जय दुधाणे आणि विशाल निकम यांच्यात होती. त्यात विशालने बाजी मारत जेतेपदावर नाव कोरलं. विजेता म्हणून घोषित झाल्यानंतर विशाल म्हणाला, तुमची साथ आणि माहुलींचा आशीर्वाद यामुळेच जेतेपदाचं स्वप्न साकार झालं. रसिक मायबाप प्रेक्षकांचे मनापासून आभार. आई शपथ सांगतो, तुम्ही होतात म्हणून जेतेपदाचा करंडक उंचावू शकलो. गावातून शहरात येऊन कारकीर्द घडवणाऱ्या मुलाला तुम्ही खूप प्रेम दिलं असं तो म्हणाला. बिग बॉस मराठीच्या घरात उत्कर्ष शिंदे, विकास पाटील, मिनल शाह, जय दुधाणे आणि विशाल निकम हे शेवटचे 5 स्पर्धक होते. उत्कर्ष, विकास आणि मिनल हे स्पर्धेतून बाहेर पडल्यानंतर विशाल आणि जय यांच्यात अंतिम मुकाबला झाला आणि अखेर विशाल जेतेपदाच्या ट्रॉफीसह 20 लाख रुपये बक्षीस घेऊन जिंकून आला. बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये मेघा धाडे तर दुसऱ्या सीझनमध्ये शिव ठाकरे विजयी ठरले होते. 3 सीझनमध्ये 15 स्पर्धक सहभागी झाले होते. यात होत्या सामाजिक कार्यकर्ता तृप्ती देसाई, कीर्तनकार शिवलीला पाटील, गायक संतोष चौधरी उर्फ दादूस, MTV वरील स्प्लिट्सविलाचा विजेता जय दुधाणे, हिंदी रियालिटी शोमध्ये सहभागी झालेल्या मिनल शाह यांच्यासह अभिनेते सोनाली पाटील, स्नेहा वाघ, मीरा जगन्नाथ, गायत्री दातार, आविष्कार दारवेकर, सुरेखा कुडची, विकास पाटील आणि अक्षय वाघमारे. प्रकृतीच्या कारणास्तव शिवलीला पाटील यांनी स्पर्धेतून माघार घेतली. आदिश वैद्य आणि नीता शेट्टी यांना वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली होती, पण तेही झटपटच बाहेर पडले. विजेता विशाल निकम याचा जन्म सांगलीच्या देवखिंडीत झाला. गावी शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर विशालने पुण्यात BSc आणि MSc चे शिक्षण घेतलं. 2018 मिथुन चित्रपटाद्वारे त्याने सिने इंडस्ट्रीत पदार्पण केलं. 2019 धूमस चित्रपटात त्याने काम केलं. स्टार प्रवाहावरच्या 7 जन्माच्या गाठीमध्ये त्याने युवराजची भूमिका साकारली. दख्खनचा राजा ज्योतिबा मालिकेतही त्याने ज्योतिबाची मुख्य भूमिका साकारली होती. यासाठी त्याने बरीच मेहनत घेतली. सेटवरच एक जिम तयार केलं जिथे तो व्यायाम करायचा. अवघ्या 20 दिवसात त्याने तब्बल 12 किलो वजन वाढवलं होतं. याशिवाय जय भवानी जय शिवाजी मालिकेतही शिवा काशीची भूमिका त्याने साकारली होती. स्नायपर नावाच्या एका वेबसिरीजमध्येही विशाल झळकला होता. विशाल फिटनेस ट्रेनर आहे. त्याला क्रिकेट खेळायलाही आवडतं आणि याशिवाय त्याने मार्शल आर्ट्सही ट्रेनिंग घेतलंय.